हे अशीच सगळ्यांना फरमान गेली होती ईडी सीबीआय इन्कम टॅक्सची, की एक तर सामील व्हा म्हणजे भाजपात या, नाही तर तुरुंगात जा. हे अफजल खानीच वृत्ती आहे. अगदी महाराजांचे सगळे सोयरे सुद्धा, नातेवाईक सुद्धा, बघा त्याच्यात आणि आत्ताच्या काळात काय फरक दिसतोय का तुम्हाला? महाराजांचे नातेवाईक सुद्धा अफजल खानाला जाऊन मिळाले होते. आणि मग अशाच एका दिवशी कान्होजी जेदे नाईक छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले, त्यांच्या 5 मुलांना घेऊन आले आणि त्यांनी महाराजांना सांगितलं, महाराज अफजल खानाचा निरोप आलेला आहे की मुला बाळासह येऊन सामील हो, तुला खासदार करेन, आमदार करेन, मंत्री करेन. म्हणजे तेव्हाचं जे काय असतं ना, सरदार करीन, अमुक करीन, तमुक होईन करीन, आणि नाही केलंस तर मुला बाळासह कापला जाशील. महाराज म्हणाले की मग वाट कसली बघताय, समोर मृत्यू दिसतोय तर जा आणि खानाला सामील व्हा, घ्या तिकडे वतनदारी. आणि कान्होजी जेदे जे चिडले, त्यांनी बाजूला एक तांब्या होता, त्या तांब्यातलं पाणी घेतलं, हातावर घेतलं आणि महाराजांच्या चरणी वाहिलं असं की महाराज हे वाहिलं वतन मी तुमच्या चरणी, ही माझी 5 मुलं तुमच्या चरणी मी वाहून टाकली, मेलो तरी चालेल पण भगव्याला डाग लागेल असं माझ्या हातनं काही होणार नाही. मग तीच जर का परिस्थिती आज पुन्हा आली असेल की भाजपात या, मिंधेकडे जा नाही तर तुरुंगात जा. अरे तुरुंगात टाकताय ते संजय राऊत तुरुंगाचे काय ते गज होते ते तोडून बाहेर आलेत, म्हणजे तुरुंग फोडून नाही बाहेर आले, ते ईडीवाले बोलले की अरे माफ करा बाबा, आम्हाला हे आला बाहेर सोडा म्हणे, याला हे आम्हाला आम्हालाच खाऊन टाकेला, याला म्हणतात निष्ठा. शेवटी इतिहासामध्ये आपली नोंद काय म्हणून व्हायची? एक 15 दिवसापूर्वी मी धाराशिवला गेलो होतो, त्या ओमराजे निंबाळकर तिथल्या खासदारांनी अप्रतिम एक उदाहरण दिलं. ओमराजेंनी सांगितलं की आज देखील खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, आनाजी पंत म्हटल्यानंतर त्यांना आपण काय म्हणतो, काय गद्दार ना? किती वर्षापूर्वी झाले हो हे सगळे? 300 वर्ष, 400 वर्ष, 400 वर्ष झाले ना. मग 400 वर्ष झाल्यानंतर देखील सुद्धा त्या खंडूजी खोपड्याच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का अजून पुसला जात नाही, तर ह्या गद्दारांचा शिक्का पुसला जायला किती जन्म यांना घ्यावे लागतील? आणि दुसरा पण इकडे बसलात ना, नितीन देशमुख नेला होता यांना उचलून, काय काय त्यांचा छळ केला होता ते त्यांच्याच तोंडून. नितीन एकदा तुम्ही सभेत सांगा कशी इंजेक्शन दिली होती, कशी म्हणजे जोर जबरदस्तीने घेऊन गेले होते, पण त्यांनी सांगितलं मला मारलं तरी चालेल, नाही तर मी तुम्हाला मारेन, पण मला नेऊन सोडा, मी तुमच्याबरोबर येत नाही, मारेन नाहीतर मरेन. कशासाठी जगायचं? म्हणून शिवसेना प्रमुख जे सांगायचे की अरे 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस वाघाचं जीणं जगा, एकच दिवस. आणि मला खात्री आहे की हा महाराष्ट्राचा जो वाघ आहे, म्हणजे तुम्ही, त्या वाघाच्या एका डरकाळीनी, या आता संजय राऊत तुम्ही सांगितलं ना त्या दाऊदच्या बाजूला जन्माला आलेल्या शेळ्या, त्या शेपूट हलवत परत गेल्याशिवाय राहणार नाही. संताप कुठे होतोय? का लढतोय उद्धव ठाकरे? माझं मुख्यमंत्रीपद खेचलं म्हणून नाही, तर आज ज्या पद्धतीने महाराष्ट्र लुटला जातोय, ओरबांडला जातोय, म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हा इंग्रजांची वखार सुरतेमध्ये जाऊन लुटली होती, आज हे सुरतेच्या माध्यमातून सुरतवाले माझा महाराष्ट्र, छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतात. कोणालाच काही पडलेलं नाहीये, ना मिंधेना पडले, ना अजित पवारना पडले, आणखीन कोण जसं म्हटलं आमचे सगळे सोयरे जरा या म्हटलं का जात आहेत आणि शेपूट हलवत जात आहेत. अरे शरम वाटली पाहिजे, माझा महाराष्ट्र लुटला जातोय आणि तुम्ही शेळपट्यासारखे त्यांच्या चरणी जाऊन लोटांगणे घालताय. मी असं कधी आयुष्यात करू शकत नाही, मी नाही करू शकत. माझं गुजरात बद्दल काही द्वेष नाहीये, गुजराती बांधवांबद्दल सुद्धा काही माझं वैर नाहीये. ठीक आहे, तुम्ही आहात तिकडे शतकानुशतक राहता, तुम्ही मोदींना सांगायला पाहिजे की मोदीजी तुम्ही गुजरात आणि संपूर्ण देशामध्ये एक भिंत उभी करताय, तुम्ही भेदभाव उत्पन्न करता आहात. महाराष्ट्रामध्ये जे येऊ शकणारे उद्योग धंदे होते हे मोदीजी गुजरातला नेत आहेत. अगदी काल परवाकडे 3 उद्योग जे देशात येत आहेत सेमीकंडक्टरचे, चिप बनवणारे, ज्या माध्यमातून 1-2 लाख प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होणार,
त्यातले दोन मोदी घेऊन गेले गुजरात, काय महाराष्ट्राने तुमचं काय घोडं मारलंय, काय गुन्हा केलाय? उत्तर प्रदेशमध्ये का नाही नेला, छत्तीसगडमध्ये का नाही नेला, बिहारमध्ये का नाही नेला? संपूर्ण गुजरात विरुद्ध अख्खा देश असं हे ते जे वातावरण करतायत, हे मोदीजी उद्या तुम्ही प्रधानमंत्री तर होत नाहीच, पण कारण नसताना तुम्ही राज्याराज्यांमध्ये आगी लावताय, हे पंतप्रधानाचं चांगलं लक्षण नाहीये. आम्ही काय म्हणतोय की तुम्ही गुजरातला पण समृद्ध करा. आता तुमच्या आशीर्वादाने उद्या आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणारच आहे, नक्कीच येणार. मग मी काय करू? आपल्या सरकारला सांगू नाही गुजरातला काही द्यायचं नाही? नाही, जे गुजरातच्या न्याय हक्काचं असेल जरूर गुजरातला द्या, पण माझ्या न्याय हक्काचं असेल ते सुद्धा तुम्ही ओरबाडून गुजरातला नेणार असेल तर याद राखा, मी मुख्यमंत्री असताना जसं तुम्हाला तुमची हिंमत होत नव्हती की महाराष्ट्र ओरबाडायची हिंमत होत नव्हती, असतील मोदीजी असतील किंवा शहा असतील, पण महाराष्ट्र ओरबाडायची त्यांची हिंमत नव्हती होत, ती आता व्हायला लागली. आम्ही गुजरातच्या हक्काचं काहीतरी असेल ते देऊच, पण माझ्या महाराष्ट्राच्या तोंडातला घास काय, इकडे शेतकरी बसलेले आहेत त्यांना काय, एक तर तुम्ही हमी भाव देत नाहीये, पीक विम्याचे पैसे देत नाहीयेत, गारपीट झाली गेल्या 8-10 दिवसापूर्वी 15 दिवसापूर्वी, किती जणांना मदत मिळाली सांगा ना जरा. म्हणजे ना तुम्ही शेतीला भाव देत, ना त्यांच्या मुलांना शिक्षण देत, ना शिकलेल्या मुलांना नोकरी देत, आणि 400 पार कशासाठी? 400 पार इकडे रोज खायचे काय हे वांदे झालेत, आणि यांना स्वप्न पडतात 400 पार. अजिबात नाही, आपकी बार भाजपा तडी पार. प्रत्येक गावात हा नारा घुमवा, प्रत्येक गावामध्ये हा नारा गुंजला पाहिजे. जसं 50 खोके हा तुम्ही घुमवला, तसंच आपकी बार भाजपा तडी पार गावागावामध्ये जा, आणि गावागावामध्ये सांगा, बेधडक सांगा, 10 वर्ष केवळ आम्हाला भांडणं आमच्यात लावून, आता जातीपातीमध्ये भांडणं लावतायत, धर्माधर्मात भांडणं लावतायत. हे उद्धव ठाकरेने म्हणे हिंदुत्व सोडलं, उद्धव ठाकरेने म्हणे शिवसेना प्रमुखांचे विचार सोडले, का सोडले, कशासाठी सोडले? सोडलेत मी तर म्हणे माझ्याबरोबर मुसलमान आलेत. मुसलमानांना विचारा ना का आलेत ते, कारण कधीही शिवसेना प्रमुखांनी केवळ कोणी दुसऱ्या धर्माचा आहे म्हणून त्याला मार हे आम्हाला शिकवलेलं नाही. आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे, आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे. आणि म्हणून मी प्रत्येक सभेत सांगतो की शिवसेनेचं हिंदुत्व हे हृदयात राम आणि हाताला काम. आमचं हिंदुत्व हे घरातलं चूल पेटवणारं हिंदुत्व आहे, आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे. असं घर पेटवणारं हिंदुत्व केवळ हिंदू हिंदू जय श्रीराम म्हणतायत, म्हणून त्या एका घोषणेच्या नादामध्ये तुम्ही आपलं आयुष्य यांना देऊन टाकणार परत? आजच ती वेळ आहे. उद्या जर का आपण चुकलो तर आपल्या देशात जसं रशियामध्ये हुकुमशाही आले, थोडंसं तुम्हाला वेगळं सांगतो कारण तुम्हाला कदाचित कळलं असेल नसेल, रशियामध्ये पुतीन नावाचे अध्यक्ष आहेत माहिती आहे तुम्हाला, 87% त्यांना मतं मिळाली, 87%. तुम्ही म्हणाल खूप लोकप्रिय दिसतोय, हा लोकप्रिय नाहीये, त्यांनी त्याचे सगळे विरोधक मारून टाकलेत, समोर लढायलाच कोणी ठेवलेलं नाहीये, एक तर तुरुंगात टाकलेत, बाकीचे देशाच्या बाहेर तडीपार केलेत, आणि काही जणांचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. आता गेल्या 8-10 दिवसापूर्वी एका त्याच्या विरोधकाचा तुरुंगात मृत्यू झाला, मग त्यांना विचारलं, ते म्हणाले त्याच्यात काय म्हणे, हे तर नेहमीच आहे, असे तुरुंगात मृत्यू होताच असतात. मग असं तुरुंगात चढत राहून मरायचंय की एकदाच ह्यांना काहीतरी गाडायचंय हे तुम्ही ठरवायचंय. तुमची मुलं बाळं ही स्वातंत्र्यात जगली पाहिजेत का गुलामीत जगली पाहिजे, त्याची ही लढाई आहे. आणि ज्याप्रमाणे मी कोरोनामध्ये जे सांगत होतो, तळमळून सांगत होतो, कळवळून सांगत होतो की बाबांनो मास्क घाला, घराबाहेर पडू नका, कारण कोरोनाचं संकट आहे, आज त्याच तळमळीने सांगतोय की यावेळेला चूक करू नका, गद्दाराला मत देऊ नका, कारण हुकुमशाहीचं संकट आहे. आणि मला खात्री आहे की जसं तुम्ही कोरोना काळामध्ये माझं ऐकलं, मला तुमचा कुटुंबातला एक भाऊ मुलगा काय असेल ते हे मानलत, कुटुंब प्रमुख मानलत, म्हणून आपण महाराष्ट्र वाचवू शकलो, तसंच याही वेळेला तुम्हाला मी हात जोडून विनंती करतोय की कितीही भूलतापा मारल्या तरी भाडोत्री जनता पक्षाच्या नारी लागू नका. भाडोत्री जनता पक्ष आहे, हुकुमशाहीला आजच गाडून टाका, आणि जिजाऊची शपथ घेऊन जिथे जिथे तुमचं काही ओळखीपाळखीची लोक असतील त्यांना सांगा या वेळेला अबकी बार, अरे जरा जोरात बोला, अबकी बार
अब की बार जय हिंद जय महाराष्ट्र। अटल बिहारी वाजपेयी संपूर्ण देशात त्यांच्या मोदीजींच्या विरोधात वातावरण होतं। सगळे सांगत होते मोदी हटाव मोदी हटाव। अगदी सगळे एनडीए मध्ये आताशी काही जे काही उरले सुरले जी काही ठिगळे असतील, मग नितीश कुमार असेल होते की नव्हते तेव्हा कल्पना नाही, चंद्रबाबू गेले, चंद्रबाबूंना विचारा तुम्ही तेव्हा मोदींच्या बाजूने होतात की मोदी हटावच्या बाजूने होतात। एक सुद्धा माणूस मोदींची बाजू घ्यायला तयार नव्हता तेव्हा फक्त आणि फक्त आपले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे।